हॅलो एव्हरीवन, वेलकम टू साधनास किचन. तर आज मी बनवणार आहे एक कोटेड ब्रेड सँडविच. तर इथे मी 2 ब्रेड्स घेतलेले आहेत. त्याचे साईड्स कट करून घेतलेले आहेत. आता याचे मी स्क्वेअर शेपमध्ये तुकडे पाडून घेणार आहे. तुम्ही याला हवा तसा शेप देऊ शकता. एक प्लेट घेऊन त्यामध्ये एक अंड फोडून घ्या. त्यात चवीपुरतं मीठ घाला. चिमूटभर काली मिरपूड घाला. 1/4 टीस्पून हळद घाला. कापलेली कोथिंबीर घालून चांगलं बीट करून घ्या. आता गॅसवर तवा ठेवून गरम करा. त्यामध्ये 1 टेबलस्पून ऑइल घाला. ब्रेडचे स्लायसेसचे तुकडे अंड्याच्या घोलमध्ये डीप करून एक तव्यामध्ये टाका. आता पलटी करून याची दुसरी बाजू फ्राय करून घ्या. ही लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. तर ही तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी बनवू शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. साधनास किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.